ठीक आहे. आज आपण बघणार आहोत व्होल्टेज सिरीज फीडबॅक एम्प्लीफायर. ठीक आहे. ॲज निगेटिव्ह फीडबॅक इज यूज फॉर स्टॅबिलिटी. ठीक आहे. दिस कॉन्फिगरेशन मोस्ट स्टेबल वन अँड यूज इन मोस्ट डिस्क्रीट एम्प्लीफायर सिस्टीम. ठीक आहे. या प्रॅक्टिकलचा यूज करून आपण काय करणार आहे, appropriate feedback connection in the amplifier आपण परफॉर्म करणार आहोत. ठीक आहे. याचं मिनिमम theoretical background काय आहे, when any increase in the output signal result into the input in such a way as to cause the decrease in output signal. ठीक आहे. The amplifier is said to have negative feedback. The advantages of providing negative feedback are that the transfer gain of the amplifier with feedback can be stabilized against variation in hybrid parameters of the transistor or the parameter of the other active device used in the circuit. ठीक आहे. The most advantage of the negative feedback is that by proper use of this, there is significant improvement in the frequency response and in the linearity of the operation of the amplifier. ठीक आहे. This disadvantage of the negative feedback is that the voltage gain is decreased in current series feedback. ठीक आहे. The input impedance and the output impedance are increased. Noise and distortion are reduced considerably. ठीक आहे. हे तुमचं आहे सर्किट डायग्राम आहे व्होल्टेज सिरीज फीडबॅक एम्प्लीफायर. ठीक आहे. तुमचा एनपीएन ट्रान्झिस्टर यूज केलेला आहे यामध्ये. ठीक आहे. ही तुमची साइन वेव्ह फॉर्म आहे, इनपुट वेव्ह फॉर्म आहे. ठीक आहे. आणि ही तुमची आहे, ही जी आहे तुमची इनपुट वेव्ह फॉर्म आहे. ठीक आहे. आणि आउटपुट तुमचं या मॅनरने येईल. म्हणजे जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह पल्स अप्लाय कराल, पॉझिटिव्ह हाफ सायकल, ठीक आहे, त्यावेळेस तुमचा पॉझिटिव्ह हाफ सायकल जेव्हा तुम्ही अप्लाय कराल, ठीक आहे, सायनोसॉइडल वेव्ह फॉर्म, त्यावेळेस तुमचा आउटपुट स्टार्ट होणार आहे हे निगेटिव्ह वेव्ह फॉर्मने स्टार्ट होणार आहे. ठीक आहे. हा डिफरन्स आहे. जेव्हा तुम्ही ठीक आहे, जेव्हा तुम्ही सायनोसॉइडल वेव्ह फॉर्म जेव्हा तुम्ही अप्लाय कराल, ठीक आहे, जेव्हा तुम्ही सायनोसॉइडल वेव्ह फॉर्म अप्लाय कराल त्यावेळेस तुमच्या जी आउटपुट वेव्ह फॉर्म आहे ती तुमची निगेटिव्हली स्टार्ट होणार आहे. ठीक आहे. हा डिफरन्स आहे. हा तुमचा ग्राफ राहणार आहे. नेचर ऑफ ग्राफ तुमचे रिडिंग या प्रकारे येणार आहे. म्हणजे स्टार्टिंगला तुमचं अँप्लिट्यूड 0 असेल. ठीक आहे. स्टार्टिंगला अँप्लिट्यूड तुमचं 0 असेल. जेव्हा तुम्ही फ्रिक्वेन्सी अप्लाय कराल तेव्हा तुमचा अँप्लिट्यूड काय होईल, इन्क्रीज होईल. ठीक आहे. जेव्हा तुम्ही फ्रिक्वेन्सी अप्लाय कराल तुमचं इनपुटला तुमचं फंक्शन जनरेटर राहणार आहे आणि आउटपुटला तुमचं काय राहणार आहे, सीआरओ राहणार आहे. ठीक आहे. ज्यावेळेस तुम्ही फ्रिक्वेन्सी व्हॅरी कराल, म्हणजे तुम्ही फ्रिक्वेन्सी आपण रिडिंग ज्यावेळेस आपण घेऊ 100 हर्ट्ज पासून आपण स्टार्ट करू टू मेगा हर्ट्ज पर्यंत आपण काय करू, फ्रिक्वेन्सी व्हॅरी करणार आहोत. ठीक आहे. ज्यावेळेस तुम्ही फ्रिक्वेन्सी कराल 100 हर्ट्ज, तुमचा अँप्लिट्यूड इन्क्रीज होईल. ठीक आहे. अँप्लिट्यूड तुमचं इन्क्रीज होईल. त्याच्यानंतर ॲट अ सर्टन कंडिशनला अँप्लिट्यूड काय राहणार आहे, स्टेबल राहणार आहे. ठीक आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचं आपण 100 पासून आपण फ्रिक्वेन्सी व्हॅरी केली 1 किलो हर्ट्ज पर्यंत तुमचं अँप्लिट्यूड काय होईल, इन्क्रीज होईल. 1 किलो हर्ट्ज टू
किलो हर्ट्स पर्यंत तुमचा अँप्लिट्यूड काय राहणार आहे, स्टेबल राहणार आहे. ठीक आहे. आणि 100 Hz पासून तर 2 MHz पर्यंत जसजशी तुम्ही फ्रिक्वेन्सी व्हॅरी कराल त्यावेळेस तुमचा अँप्लिट्यूड काय होईल, डिक्रीज होईल. ठीक आहे. 100 kHz म्हणजेच 1 मेगा. ठीक आहे. जेव्हा तुमचं अँप्लिट्यूड तुम्ही 1 MHz पासून तुम्ही व्हॅरी कराल, फ्रिक्वेन्सी जेव्हा तुम्ही 1 MHz फ्रिक्वेन्सी व्हॅरी कराल त्यावेळेस तुमचा अँप्लिट्यूड काय राहणार आहे, डिक्रीज राहणार आहे. हा तुमचा आहे नेचर ऑफ ग्राफ. ठीक आहे. हा पार्ट आहे तुमचा लोअर कट ऑफ फ्रिक्वेन्सी आहे हा. त्याच्यानंतर बँडविड्थ आहे ही तुमची. ठीक आहे. आणि ही जी राहणार आहे तुमची ही आहे अपर कट ऑफ फ्रिक्वेन्सी. ठीक आहे. या प्रकारे तुमची प्रॅक्टिकलची प्रोसिजर राहणार आहे. ठीक आहे. याच्यामध्ये आपण यूज केले आहे, यामध्ये तुमचं इन्स्ट्रुमेंट आपण यूज केले आहे. कॅथोड रे ऑसिलोस्कोप यूज केला आहे, रेग्युलेटेड डीसी पॉवर सप्लाय यूज केलेला आहे, सिग्नल जनरेटर यूज केलेला आहे आणि ट्रान्झिस्टर तुम्हाला सांगितलं आहे की एन ट्रान्झिस्टर यूज केला आहे. मग त्यापैकी BC558, CL100 किंवा BD115. ठीक आहे. यापैकी तुम्ही एक ट्रान्झिस्टर, यापैकी कोणता पण एक ट्रान्झिस्टर तुम्ही काय करू शकतात, यूज करू शकतात. रेजिस्टरचे व्हॅल्यू दिला आहे 33 किलो ओहम, 3.3, 1.5 किलो ओहम आणि 330 ओहम, 1K या तुमच्या कपॅसिटरच्या व्हॅल्यू, रेजिस्टरच्या व्हॅल्यू आहे. आणि कपॅसिटर यूज केले आहे तुमचे C1 इज इक्वल टू 10 मायक्रोफॅरड. ठीक आहे. सगळे कपॅसिटर या सर्किट डायग्राम मध्ये सगळे यूज केले आहे ते 10 मायक्रोफॅरडचे यूज केलेले आहे. ठीक आहे. ह्या कंपोनंटच्या व्हॅल्यू घेऊन आपण सर्किट ब्रेडबोर्डवर आपण काय करू शकतो, इम्प्लिमेंट करू शकतो. नाही तर किट असेल तर किटवर फक्त तुम्हाला 2 कनेक्शन्स करायला लागतात. इनपुटला तुम्हाला फंक्शन जनरेटर आणि आउटपुटला तुम्हाला CRO. त्यानंतर फ्रिक्वेन्सी व्हॅरी करायची आणि अँप्लिट्यूड मेजर करायचं. ठीक आहे. आता अँप्लिट्यूड मेजर करायचा फॉर्म्युला काय आहे की नंबर ऑफ व्हर्टिकल डिव्हिजन. ठीक आहे. अँप्लिट्यूड तुम्हाला CR वर मेजर करायचं असेल, हे तुमचं हे अँप्लिट्यूड तुम्हाला मेजर करायचं असेल तर नंबर ऑफ व्हर्टिकल डिव्हिजन. ठीक आहे. नंबर ऑफ व्हर्टिकल डिव्हिजन इंटू व्होल्ट पर डिव्हिजन नॉब. ठीक आहे. हे तुमचा अँप्लिट्यूड मेजर करायचा फॉर्म्युला आहे युझिंग CRO. ठीक आहे. ठीक आहे. या प्रकारे तुमची प्रोसिजर राहणार आहे. ठीक आहे. ठीक आहे. प्रोसिजर तुमची काय आहे की बिल्ड सर्किट ऑन ब्रेडबोर्ड ॲज पर सर्किट डायग्राम, connect the function generator output to the CRO, input signal on CRO. ठीक है. switch on DC power supply, function generator and CRO. ठीक है. keep ठीक है. keep the ठीक है. keep the input voltage constant. ठीक है. keep the input voltage constant, vary the frequency from 10 Hz to 1 MHz in regular steps.
ठीक आहे. नोट डाउन द करस्पॉन्डिंग आउटपुट व्होल्टेज ऑन CRO. ठीक आहे. रिमूव्ह द इमिटर बायपास कॅपेसिटर अँड repeat steps 4 and observe the effect of feedback of gain of the amplifier. ठीक आहे. तुम्हाला गेन कॅल्क्युलेट करायचा असेल तर त्याचा फॉर्म्युला आहे 20 log of V0 upon VI dB. ठीक आहे. डीबी म्हणजे तुमचं काय, डेसिबल. ठीक आहे. ठीक आहे. ऑब्झर्वेशन टेबल मध्ये तुम्हाला इनपुट फ्रिक्वेन्सी व्हॅरी करायची आहे. ठीक आहे. आउटपुट व्होल्टेज तुम्हाला मेजर करायचं आहे. एकदा तेव्हा आउटपुट व्होल्टेज तुमचं राहणार आहे विथ फीडबॅक. आणि दुसरा पण आपल्याला एक ऑब्झर्वेशन टेबल बघायचं आहे विदाउट फीडबॅक. यामध्ये विदाउट फीडबॅक मध्ये तुम्हाला प्रोसेसमध्ये सांगितलंय की विदाउट फीडबॅक तुम्हाला जर रीडिंग घ्यायची असेल. ठीक आहे. विदाउट फीडबॅक मध्ये तुम्हाला काय करायला लागणार आहे, इमिटर बायपास कॅपॅसिटर आहे. ठीक आहे. इमिटर बायपास कॅपॅसिटर तुम्हाला जो इमिटरच्या इथे जो तुम्हाला कॅपॅसिटर लावलाय तो काय करायला लागणार आहे, बायपास करायला लागणार आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्हाला विदाउट फीडबॅकचं काय करायला लागणार आहे, रीडिंग घ्यायला लागणार आहे. ठीक आहे. आपल्याकडे किट आहे आपलं. यामध्ये विथ आणि विदाउट फीडबॅकचा आपण काय करू शकतो, रीडिंग घेऊ शकतो. ठीक आहे. यानुसार आहे प्रोसिजर. व्होल्टेज गेन तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे V0 बाय VI. बँडविड्थ तुमचं फीडबॅक आहे. त्याचं तुम्हाला फॉर्म्युला आहे FH मायनस FL. FH म्हणजे तुमची हाय फ्रिक्वेन्सी आणि FL म्हणजे तुमची लो फ्रिक्वेन्सी. ठीक आहे. FH मायनस FL. विदाउट फीडबॅक साठी पण तुमचा बँडविड्थ कॅल्क्युलेट करायचा हाच फॉर्म्युला आहे FH मायनस FL. ठीक आहे. आणि रिझल्ट तुम्हाला बघायचा असेल बँडविड्थ विथ फीडबॅक आणि बँडविड्थ विदाउट फीडबॅक. या प्रकारे तुमची आपली या प्रॅक्टिकलची प्रोसेस आहे. ठीक आहे. आपण बघू की व्हॉट इज सिरीज फीडबॅक एम्प्लिफायर ते बघणार आहोत. की थेअरी मध्ये एकदा आपण बघू. ठीक आहे. थेअरी पूर्ण कॉन्सेप्ट क्लिअर झाली की मग नंतर आपण काय करू, प्रॅक्टिकल परफॉर्म करू. ठीक आहे. आता काय, व्हॉट इज व्होल्टेज सिरीज फीडबॅक एम्प्लिफायर. ठीक आहे. when any increase in the output signal when any increase in the output signal result into the input in such a way as to cause the decrease in the output voltage. Okay, the amplifier is said to have negative feedback. Okay, कळाला का negative feedback काय आहे? When any increase in the output signal result into the input signals in such way as to cause the decrease in output signal. त्यालाच काय signal. The amplifier is set negative feedback. The advantages of providing negative feedback are that the transfer gain of the amplifier with feedback can be stabilized against. Okay, variation in the hybrid parameter of the transistor or the parameter of the other active devices. ठीक आहे. use in circuit. ठीक आहे. the most advantage of negative feedback is that by proper use of this there is significant improvement in the frequency response and in the linearity of the operation of the amplifier. ठीक आहे. Disadvantage of the negative feedback is that the voltage gain is decreased. In the voltage series feedback, the input impedance of the amplifier is increased and the input impedance is decreased. ठीक आहे. आणि noise and distortion are reduced considerably. सर्किट डायग्राम आहे. ठीक आहे. यानुसार तुमची काय राहणार आहे, नेचर ऑफ वेव्ह फॉर्म राहणार आहे युझिंग CRO.
ठीक आहे, याप्रमाणे राहणार आहे. ठीक आहे, ही तुमची व्होल्टेज सिरीज निगेटिव्ह फीडबॅक एम्प्लिफायरची डायग्राम आहे. ठीक आहे, व्होल्टेज सिरीज निगेटिव्ह फीडबॅक एम्प्लिफायर. ठीक आहे, यामध्ये काय, इन निगेटिव्ह फीडबॅक एम्प्लिफायर अ स्मॉल पोर्शन ऑफ आउटपुट व्होल्टेज इज फेड फीडबॅक टू द इनपुट. फीडबॅक म्हणजे काय की आउटपुट व्होल्टेजेस आपण काय केलं आहे, फीडबॅक टू द इनपुट व्होल्टेज. ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो, फीडबॅक म्हणतो. ठीक आहे, वेन द फीडबॅक व्होल्टेज इज अप्लाइड इन सिरीज विथ सिग्नल. ठीक आहे, व्होल्टेज सिरीज निगेटिव्ह फीडबॅक म्हणजे आपण व्होल्टेज कसं अप्लाय केलं आहे, सिरीज फॉर्म मध्ये अप्लाय केलंय विथ द सिग्नल व्होल्टेज. द अरेंजमेंट इन द व्होल्टेज सिरीज निगेटिव्ह फीडबॅक एम्प्लिफायर. The instantaneous polarity of the feedback voltage is normally opposite to the signal voltage polarity. ठीक है, they are in series opposition, so the feedback voltage is negative with respect to signal voltage. ठीक है, hence the term negative feedback. ठीक है, हा तुमचा फीडबॅक आहे. ठीक है, an amplifier with two input signal and one output म्हणजे triangular representation. The amplifier has a voltage gain and its output voltage V0 is applied to the feedback negative that reduces V0 by a factor to produce a feedback voltage VF. Okay, the feedback network may be as simple as resistive voltage divider. ठीक आहे, ही तुमची डायग्राम आहे, सर्किट डायग्राम. ॲज द एम्प्लिफायर इनपुट टर्मिनल voltage is Vi is equal to Vs minus Vf. ठीक है, because the amplifier input voltage is lower than the signal voltage, the output voltage is lower than that produces with negative feedback is not used. ठीक है, this means of course that the overall voltage gain V0 by Vi is reduced by negative feedback. ठीक है, however as will be demonstrated, the stability of voltage gain is greatly improved with voltage series negative feedback amplifier. ठीक आहे, व्होल्टेज गेन विथ निगेटिव्ह फीडबॅक. पहिला होता आपला व्होल्टेज सिरीज निगेटिव्ह फीडबॅक आहे. ठीक आहे, हा व्होल्टेज गेन विथ निगेटिव्ह फीडबॅक. डिफरन्स लक्षात राहून द्या तुम्ही.
स्क्रीन दिसते का? येस मॅम. ठीक आहे. ठीक आहे. हा नेक्स्ट पॅरामीटर आहे इफेक्ट ऑफ निगेटिव्ह फीडबॅक इन इनपुट इम्पेडन्स. ठीक आहे. द इनपुट इम्पेडन्स ऑफ बीजेटी amplifier without negative feedback is typically the impedance looking into a base of a transistor if no negative feedback is present in the amplifier. ठीक आहे. याचं तुमचं फॉर्म्युला आहे ZB इज इक्वल टू VI अपॉन II. ठीक आहे. इनपुट इम्पेडन्स विथ बायस रेजिस्टर आहे. ठीक आहे. यानुसार तुमची ही सर्किट डायग्राम आहे. ठीक आहे. यामध्ये काय आहे की द बायस रेजिस्टर ॲट इनपुट ऑफ अ ट्रान्झिस्टर सर्किट बीजेटी और एफईटी. ठीक आहे. आर नॉट नॉर्मली affected by the series voltage negative feedback. ठीक आहे. This is because the bias resistor are outside the feedback loop. The circuit input in resistance Zin is equal to Zi parallel with Ri parallel with I2. ठीक आहे. हे एकमेकांना कशा फॉर्म मध्ये कनेक्ट असतात? पॅरलर मध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर इफेक्ट ऑफ निगेटिव्ह फीडबॅक ऑन आउटपुट इम्पिडन्स. हे सगळे तुमचे काय पॅरामीटर आहे निगेटिव्ह फीडबॅक एम्प्लिफायरचे. यामध्ये काय आहे टू ड्राईव्ह अन इक्वेशन फॉर द इफेक्ट ऑफ निगेटिव्ह फीडबॅक ऑन आउटपुट इम्पिडन्स. दिस इज अ स्मॉलर सर्किट. ठीक आहे. बट शोइंग द इंटरनल इम्पिडन्स ॲट द amplifier output terminal. The input terminal are short circuit so that VF is only voltage at the amplifier input. The output impedance without feedback is identified as ZC. ठीक है. The output impedance at a BJT collector terminal normally equal to 1 upon HOE. ठीक आहे. हा तुमचा सगळा थेरॉटिकल पार्ट होता. मोस्ट ऑफ यामध्ये प्रॅक्टिकल मध्ये काय आहे की प्रॅक्टिकल मध्ये तुमच्याकडे जर ब्रेडबोर्ड असेल. ठीक आहे. प्रॅक्टिकल मध्ये जर आपल्याकडे ब्रेडबोर्ड असेल तर याच्यामध्ये तुम्हाला ज्या व्हॅल्यू दिल्या आहे त्यानुसार ब्रेडबोर्डवर सर्किट काय करायचं माउंट करायचं आहे. ठीक आहे. बेसिक 10 व्होल्ट तुम्हाला डीसी व्होल्टेज अप्लाय करायचं आहे. इनपुटला तुमचं फंक्शन जनरेटर राहणार आहे. आउटपुटला तुमचं CRO राहणार आहे. ठीक आहे. इनपुट फ्रिक्वेन्सी व्हॅरी करायची आहे यूज बाय फंक्शन जनरेटर आणि CRO वर तुम्हाला काय करायचं आहे आउटपुट मेजर करायचं आहे. यामध्ये तुम्हाला हा जो CE आहे हा कॅपॅसिटर हा तुम्हाला CE आहे. इमिटरला ट्रान्झिस्टरच्या इमिटरला एक कॅपॅसिटर लावलेला आहे. ठीक आहे. एकदा तो तुम्हाला म्हणजे सर्किट मध्ये यूज करायचा आहे. ठीक आहे. तेव्हा तुमचं जे रिडिंग येईल ते फीडबॅक मध्ये येईल आणि जेव्हा तुम्ही हा बायपास कराल CE तेव्हाचे जे रिडिंग राहणार आहे तेव्हा तुमचे काय राहणार आहे विदाउट फीडबॅक तुमचे हे रिडिंग राहणार आहे. प्रॅक्टिकल मध्ये एवढीच प्रोसेस आहे आपल्याला. ठीक आहे. कळालं सगळ्यांना? सगळ्यांना कळालं का प्रॅक्टिकल? येस मॅम.